गाईज, आपण जसा विचार करतो त्यानुसार गोष्टी घडत असतात. आपल्या मनात येणारे कुठलेही विचार हे मूर्त स्वरूपामध्ये उतरत असतात किंवा आपण जसा विचार करतो त्यानुसार आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी घडत असतात. ही थेअरी सगळ्यात पहिल्यांदा कोणी म्हणली असेल? रॉन्डा बर्नीने द सिक्रेट या पुस्तकात. हो, असो. जर का हा विषय अध्यात्माशी संबंधित आहे, म्हणजे आपण जे विचार करतो ते विचार सत्यामध्ये उतरतात आणि त्यासाठी आपण सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे. हा विषय जर का अध्यात्माशी संबंधित असेल तर याचे उल्लेख कुठल्याच भारतीय आध्यात्मिक पुस्तकामध्ये का बरं सापडत नाहीत? ओके, सकारात्मक विचार करून सुद्धा अनेकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी का घडत नाहीत? आणि या सगळ्या विषयाच्या बाबतीमध्ये माझं मत काय, त्याच्या आधी समजून घ्यायला हवा की हा नक्की विषय काय. तर विषय असा आहे की 2006 साली रॉन्डा बर्न हिने द सिक्रेट हे पुस्तक लिहिलं.